नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे कॉर्नसूप. बघा ना आपलं कॉर्नसूप तयार झालंय. बघा कसं हे हॉटेलमध्ये वाटतं ना, ते बघत असेल ना हॉटेलमध्ये गेला सूप दिल्यावर कसं असं करतात. बाहेर पाऊस पडायला लागला, ताशासारखा तडतड आवाज यायला लागला आणि मग आमच्या सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलं आणि आम्ही ठरवलं की आपण आता मक्याच्या दाण्यांचं सूप करायचं, कारण पावसाळ्यात मक्के सहज उपलब्ध होतात. आणि मग त्याप्रमाणे आम्ही आमच्या घरातले मक्के घेतले आणि त्याचे मक्याचे दाणे काढायला सुरुवात केली. फक्त काय केलं, काढताना थोडा सुरीचा वापर केला, कारण असेच जर मक्याचे दाणे सूपसाठी वापरले असते ना तर मग ते फुटले असते आणि मग मजा नसते आली. पण अशा पद्धतीने सुरीनं काढलं ना तर कामही पटकन होतं आणि सूपमध्ये आपले मक्याचे दाणे खूप टेस्टी लागतात. तुम्ही घरी आरामात करू शकता. शिवाय हे सूपसाठीचे दाणे काढायला काही त्रासही होत नाही. तर अशा प्रकारे आम्ही सगळे दाणे काढून घेतले आहेत मक्याचे. लसूण आणि आल्याची पेस्ट बारीक करून घेतली. मक्याचे दाणे चांगले करून घेतले, पण थोडेसे मक्याचे दाणे क्रश केले. म्हणजे काय होतं की सूपला एक छान थिकनेस येतो. कोथिंबीर, कांदा आणि आलं लसूणची पेस्ट आणि मक्याचे दाणे आणि मक्याच्या दाण्याची पेस्ट, असं सगळं साहित्य, अगदी घरगुती साहित्य, कुठेही फार काही वेगळं साहित्य आपल्याला लागत नाही. यासाठी सहज उपलब्ध होणाऱ्या गोष्टी. कढई घेतली, लोखंडाची कढई वापरली, कारण लोखंडाच्या कढईमध्ये ना सूप खूप छान होतं, त्याची टेस्ट खूप छान लागते. तुम्ही असं नेहमी म्हणत असाल की अरे हॉटेलसारखी टेस्ट आपल्या घरच्या सूपला येत नाही, कारण कढई चांगली तापली ना, अशी लाल झाली, त्याच्यानंतर त्यात तेल टाकायचं, आलं लसूणची पेस्ट टाकायची, चांगलं परतून घ्यायचं. याच्याने तो त्याला एक स्मोकी फ्लेवर येतो. तो कसा धूर निघायला लागला, तो जो स्मोकी फ्लेवर असतो ना तो खऱ्या अर्थानं सूपला एक अशी भारी टेस्ट देतो. आणि मग त्याच्यामध्ये छान परतून घेतल्यावर आपण कांदा टाकला. आता हा कांदा तुमच्या चॉईस नाही, तुमच्याकडे शिमला मिरची असेल तुम्ही शिमला मिरची टाका, कांदा टाका, थोडासा कोबी टाका, चॉईस तुमचा आहे. पण इथे आम्ही आलं लसूण सोबत कांदा वापरलेला आहे. कांदा चांगला परतून घेतोय, पण मक्यासोबत छान जातो कांदा, म्हणून आपण घेतलाय. तर ते परत ना आपलं चालू आहे. आता थोडंसं परतून झालं, आम्ही ते थोडंसं काय करतो, किंचित पाणी टाकून याला स्मोकी फ्लेवर देतोय. कारण थोडी कढई तिरकी केली ना, आणि तेल असतंच आपल्या कढईमध्ये, पाण्यामुळे काय होतं त्याला एक छान असं आग लागते आणि ते जसं जळत राहतं ना, त्याच्यामुळे त्या सूपला एकदम परफेक्ट चव मिळते, जी आपल्याला हॉटेलसारखी अपेक्षित असते. आग लावताना मात्र खूप काळजी घ्या, कारण पाणी आणि तेल असं उडतं, त्यामुळे आपल्याला भाजू शकतं. त्यामुळे हे काळजीनं करायचं काम आहे. तुमच्या कढई जर दांड्याची असतील ना, दांडा असलेली, तर जास्त करून हे करा, नाहीतर पक्कडनं करायच्या भानगडीत पडू नका, त्याने आग हाताला लागू शकते. असंही परतला कांदा छान तरी टेस्ट छानच येणार आहे. पण ज्यांना वाटतं की आम्हाला घरी पण अशी आग लावायची, त्यांच्यासाठी हे आम्ही खास दाखवतोय की दांड्याची कढई असेल तर बघा हात मागे राहतो आणि अशा प्रकारे थोडं पुढे करत किंचित पाणी टाकल्यावरती अशी छान आग लागते. मस्त स्मोकी फ्लेवर आता आपला तयार झाला. आता व्यवस्थित परतल्यानंतर आपण याच्यामध्ये मक्याचे दाणे टाकून घेतोय. की जे मक्याचे दाणे आपण कापून घेतले होते सुरीनं, आणि आता हे टाकल्यानंतर आपण हे जरा परतून घ्यायचे आहेत व्यवस्थित त्याच्यामध्ये, म्हणजे जो आलं लसूणचा जो फ्लेवर आहे ना तो त्याला मस्त लागतो आणि त्याच्यामुळे टेस्ट पण खूप छान होते. चांगलं परतून घेतल्यानंतर आपण आता याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. पाणी आपण अंदाजे आपल्याला किती माणसांसाठी लागतं त्या हिशोबाने टाकायचं आहे. म्हणजे तुम्हाला 2 माणसासाठी करायचं, 3 माणसासाठी करायचं, किती हिशोबाने तुम्ही पाणी टाका. आणि मग हे पाणी टाकल्यानंतर या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण काय करतोय, जी आपण मक्याचे दाणे आपण वाटले होते, पेस्ट तयार केली होती, पेस्ट आपण टाकतोय. पेस्ट टाकल्यामुळे काय होतं, एक थिकनेस येतो. एरवी कसं करतो आपण, सूप म्हटलं की आपण कॉर्नफ्लॉवर वापरतो सूप घट्ट करण्यासाठी, पण आता मक्याचीच पेस्ट केल्यामुळे त्याला त्याचा एक वेगळा थिकनेस येतो आणि टेस्टही खूप छान येते. आता आपलं सूप आपण उकळायला ठेवलेलं आहे, पण आता याच्यामध्ये आपल्याला फ्लेवर्स ॲड करणं गरजेचं आहे. जसं की आपण मीठ टाकणार आहे. मीठ टाकलं आहे. टेस्टिंग पावडर जी बाजारात मिळते, तुमच्या चॉईसवर तुम्ही टाकायची का नाही आहे. आणि इथे आपण मिरपूड घालणार आहे, सोया सॉस घालणार आहे. सोया सॉसमुळे काय होतं, त्याला परफेक्ट फ्लेवर येतो. पण आपण कॉर्न सूप करतो, कॉर्नची टेस्ट मेन आहे. सोया सॉस हा पूर्णतः तुमच्या आवडीवरती आहे, तुम्ही किती घालायचं आहे, किती प्रमाणात घालायचं आहे. आणि आपण मिरपूड टाकले, मीठ टाकले, इथे बघा मिरपूड आपण टाकतोय. मिरपुडीमुळे त्याला एक छान फ्लेवर येतो, परफेक्ट चायनीज स्टाईल एक तो आपल्याला फ्लेवर मिळतो. त्यामुळे मिरपूड ही पूर्णपणे चवीप्रमाणे, किती तिखट तुम्हाला हवं आहे. मीठ, मिरपूड, सोया सॉस हे फार महत्त्वाचे. टेस्टिंग पावडर तुमच्या चॉईसवर आहे.
आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. बघा आता ह्याला सोयामुळे एक छान कलर आला आहे, मस्त वाफवून उकळायला लागलेलं आहे. ते चंक्स जे मक्याचे आपल्याला दिसतात दाताखाली येतात, त्याच्यामुळे सूपला एक अशी अमेझिंग टेस्ट येते. आपल्या आता सध्या क्वारंटाईन लॉकडाऊनचं पिरियड आहे आणि ह्या सगळ्यामध्ये हॉटेल वगैरे खाणं आपण थोडंसं धास्त होतं, पण अशा प्रकारे सूप जर घरी केलं ना तर बेस्ट रिझल्ट येतो. कोथिंबीर ही सूपला, चायनीज सूपला खूप वेगळा फ्लेवर देते आणि एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवते. त्यामुळे कोथिंबीर ही आवश्यकच वापरायची आहे. याच्यामुळे बघा टेस्ट खूप छान येते आणि त्याला एक असा मस्त कलर येतो सूपला. आता आपण सूप उकळू द्यायचं आहे छान. सूपला चांगली उकळी आली, पण थोडं असं वाटतं अजून थोडंसं घट्ट सूप हवं आहे, म्हणून आम्ही थोडंसं कॉर्नफ्लॉवर वापरतोय. हा पूर्णतः चॉईस तुमचा आहे. तुम्हाला थोडा थिकनेस हवा असेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरू शकता. कॉर्नफ्लॉवर काय करतं की त्या सूपला थोडंसं घट्टपणा देतं आणि कॉर्नफ्लॉवरमुळे त्याची चवही छान होते. तर आपलं सूप आता छान घट्ट व्हायला लागलं आहे. मुळात सूप असं ते अति घट्टही करायचं नसतं. आता असं वाफ आपल्याला कॅमेऱ्यात दिसती ती अशी सगळी फोनला येऊन आदळती आहे, पण सूप अगदी छान तयार होतं आहे. मस्त वाफळलेलं सूप तयार झालेलं आहे आपल्याला पावसाच्या दिवसामध्ये घेण्यासाठी. चला तर मग खाण्यासाठी सूप आपण वाढून घेऊयात बाउलमध्ये. परफेक्ट चायनीज सूप चायनीज बाउलमध्ये सर्व करून घेऊयात. हा बाउल बघून तुम्हाला आठवण झाली असेल ना चायनीज स्टॉलची आणि चायनीज दुकानात जाऊन ते सूप पिण्याची. अशी मजा येते ना. याच्यासोबत नूडल्स वापरू शकता तुम्ही, फ्राय नूडल्स. जर तुम्ही विकतचे नसतील आणत तर घरी सरळ आपण जे मैद्याचे नूडल्स असतात ते सरळ थोडेसे उकळून घ्यायचे आणि गॅस तळायचे आणि मग मस्त आपल्याला फ्राय नूडल्स घरच्या घरी करता येतात. इथे आम्ही सूप आणि फ्राय नूडल्स घेतलेले आहे. तुम्ही ह्याच्यात टाकून खाऊ शकता, आवडले नसेल तर नुसतं सुद्धा खाऊ शकता ना. आम्ही ह्याच्यात टाकतो आता हे आता हे लय आवडलं. आता आम्ही मिक्स करणार.